नमस्कार, आज आपण बनवतोय चिकन करी। त्यासाठी 750 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे। ते स्वच्छ धुवून घेतलेले 2 ते 3 पाण्यामध्ये। आता याला आपण सर्वप्रथम अद्रक पेस्ट घेतलेली 1 चमचा आणि थोडं मीठ आणि हळद लावून आपण याला मॅरिनेट करून ठेवणार आहेत। एक कमीत कमी अर्धा तास ठेवू शकतात, जास्तीत जास्त तुम्ही 1 ते 2 तास ठेवलं मॅरिनेट करायला तरी चालेल। त्यानंतर मी थोडी कोथिंबीर घेतलेली, ही आपण भाजीमध्ये चिरून टाकणार आहे आणि ही थोडी मुठभर आहे ती आपण मसाला करताना वापरणार आहे। आणि थोडी पुदिन्याचे पानं घेतलेले, ही भाजी तयार झाल्यानंतर आपण टाकायची ग्रेव्हीमध्ये। त्यानंतर मी मसाला घेतलेला आहे, हे धणे पावडर घेतलेली 1 ते 1.5 चमचा, लाल तिखट घेतलेले 1 मोठा चमचा आणि एक रेडीमेड मसाला घेतलेला आहे चिकन मसाला, तो 1 चमचा घेतलेला आहे। आणि गरम मसाला घेतलेला आहे, घरचा गरम मसाला आहे हा 1 चमचा घेतलेला आहे आणि हळद घेतलेली अर्धा चमचा। त्यानंतर कांदे घेतलेले, एक मोठा आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलाय आणि त्याचे साल तसेच राहू दिलेले आहेत आणि त्याला असे मध्ये 3 ते 4 असे कट दिलेले आहेत। आणि थोडा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे साधारण अर्धी वाटी घेतलेली, छोटी अर्धी वाटी घेतलेली आहे। आणि अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे मसाल्यामध्ये दळण्यासाठी। आणि हे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 1 इंच अद्रक घेतलेला आहे। हे मसाला वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे। अशा प्रकारे कांदा आणि खोबरं हे मी गॅसवरती भाजून घेतलेलं आहे। तर जास्त पण काळं करायचं नाही, नाहीतर करपट अशी चव लागते, अशी भाजकी जास्त चव लागते। तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे खोबरं आणि कांदा। आता याचे थोडे बारीक तुकडे करून मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे। सर्वात प्रथम आपण खोबरं आणि जिरं हे पहिले वाटून घ्यायचं, त्यानंतर मग लसूण, कांदा आणि अद्रक, कोथिंबीर हे सगळं टाकून आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। आता एका कढईमध्ये 2.5 मोठे चमचे तेल घेतलेले आहे, तेल तापवलेले आहे। त्यामध्ये आता आपण जो सगळा मसाला घेतलेला होता आपण, तिखट, धणे पावडर, घरचा काळा मसाला आहे म्हणजेच गरम मसाला आहे, रेडीमेड चिकन मसाला आहे आणि थोडी हळद। आणि आता त्यातच मसाला सुद्धा टाकायचा आहे, आपण जो वाटण करून घेतलेला आहे तो पण मी याच्यात टाकते। वाटणाचा म्हणजे या मसाल्याचा कलर हा आपण कोथिंबीर टाकलेली आहे त्यामुळे असा दिसतोय, थोडा हिरवट आणि ग्रे कलर दिसतोय। आणि आज टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे म्हणून असा कलर दिसतोय। थोडंसं मी याच्यात सूप टाकते, म्हणजे मसाला आणि तिखट वगैरे जळणार नाही। आता हे जास्त फ्राय करण्याची गरज नाही आहे, 2 ते 3 मिनटं फक्त मंद गॅसवरती फ्राय करायचं आहे, कारण की आपण गॅसवरती डायरेक्ट हे कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे।
त्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही आहे, नाहीतर जास्त जळका स्वाद लागेल. आता मी हे 2 ते 3 मिनटं मंद गॅसवरती परतवून घेते तेल सुटेपर्यंत. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार मसाला राहतो ना, त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून ते सुद्धा आपण जेव्हा सूप आपण एकत्र करणार ना, तेव्हा त्यावेळेला हा मसाल्याचं पाणी सुद्धा आपण ॲड करणार. मसाला तर चांगला परतून झाला आहे 2 ते 3 मिनटं. आता त्यामध्ये आपण उकड टाकायची आहे चिकनची. आणि ते मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला उरलेला होता त्यातही मी थोडं पाणी टाकून ते पण पाणी याच्यामध्ये टाकते. आता ही करी ना आपल्याला 10 ते 15 मिनटं मंद गॅसवरती उकळू द्यायची आहे. त्याला चांगली अशी तरीसुद्धा सुटणार आहे. आणि उकळल्यानंतर मग आपण कोथिंबीर टाकणार आहे. आता थोडी कोथिंबीर टाकते मी आणि बाकी मग भाजी होत आल्यानंतर म्हणजे पूर्ण उकळल्यानंतर मग थोडी आपण कोथिंबीर टाकणार आहोत, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद चांगला येईल. आणि पुदिना मी सर्वात शेवटी टाकणार आहे. आता ही 10 ते 15 मिनटं मी मंद गॅसवरती उकळू देईल. मीठ आपण उकड काढताना म्हणजे चिकन शिजवतानाच थोडं टाकलेलं होतं, तर आता भाजी चाकून बघायची आणि त्यानुसार अंदाजाने आपण मीठ टाकायचं. तर मी आता साधारण अर्धा चमचा टाकते. मी शिजवतानाही टाकलेलं होतं. तुम्ही तुमच्या स्वादानुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. भाजी आता 10 ते 15 मिनटं चांगली उकळून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण थोडी कोथिंबीर अजून टाकणार आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर चांगली मिक्स करायची, नाहीतर कोथिंबीरवरती काळीसर दिसते. आणि पुदिना पण टाकते, पण पुदिना मी चिरून नाही टाकत आहे, हातानेच तोडून टाकते. त्याच्याने चांगला फ्रेशनेस येतो. सुरीने कापून थोडी वेगळा स्वाद लागतो. मिक्स करून घ्यायचं चांगलं. चिकन करी आता तयार आहे.